जिलेबी हा एक असा गोडाचा पदार्थ आहे की जो संपूर्ण भारतामध्ये लोकप्रिय आहे. अगदी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत सगळे लोक जिलेबी अगदी आवडीने खातात. जिलेबी म्हटलं की आपण नेहमी ती बाहेरून विकत आणतो, पण आज आपण घरच्या घरी ही मस्त अगदी हलवाई स्टाईल जिलेबी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम मार्केट स्टाईल आणि एकदम साधी सोपी अशी ही जिलेबीची रेसिपी आहे. तुम्ही एकदा जर ही रेसिपी फॉलो केली ना, तर तुम्ही बाहेरून जिलेबी विकतच आणणार नाही. एकदम घरगुती आणि एकदम शुद्ध अशा मस्त अशा जिलेब्या याच्या तयार होतात. तर अगदी 1 कप मैद्यापासून आपण जवळजवळ 1 किलो एवढी जिलेबी तयार होते. किती कुरकुरीत होते ते बघा. तर अशी मस्त कुरकुरीत जिलेबी कशी बनवायची ते बघूया. तर 1 कप मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी इथं दही घातलेला आहे. 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा दही घातलेला आहे आणि 1 टीस्पून एवढं मी याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे. म्हणजे रेग्युलर आपला पोहे खाण्याचा चमचा एवढं इथं बेसन घातलेलं आहे आणि त्याच चमच्याने म्हणजे 1 टीस्पून एवढंच आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. मस्त स्वाद येतो तुपामुळे. तर तूप घाला आणि आता हे छान सगळं एकत्र करून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण इथं वापरणार आहोत, जो हलवाई वापरतात, ज्यामुळे त्यांची जिलेबी बरेच वेळ अगदी कडक अशी राहते. तर इथं कोमट पाणी घेतलेलं आहे. ज्या कपाने मी मैदा घेतला त्याच कपामध्ये मी हे पाणी घेतलेलं आहे. 1.5 कप पाणी आहे. कोमट म्हणजे आपल्या हाताच्या बोटाला सहन होईल इथपर्यंत. तर थोडं थोडं पाणी याच्यामध्ये घालायचं आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर जवळजवळ पूर्ण 1.5 कप पाणी मला इथं लागलेलं आहे. तर थोडं असं जाडसर असं आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. ना एकदम पातळ ना एकदम घट्ट असं आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. एकदम रिबन कन्सिस्टन्सी असते ना, तसं हे बॅटर तयार करायचं आहे. तर तसं हे बॅटर मी आता तयार करून घेतलेलं आहे. परफेक्ट असं हे बघा बॅटर इथं झालेलं आहे. आता काय करायचं की हे बॅटर जे आहे ते आपल्याला फर्मेंट होण्यासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. झाकायचं आणि एखाद्या उबदार जागेवर ठेवा किंवा एखाद्या लोकरीच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवा. तर 12 तासासाठी तरी आपल्याला हे फर्मेंट होण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. आता तुमच्याकडे कसं क्लायमेट आहे त्याच्यावरतून याला ठरतं की किती वेळ लागेल. कधी कधी 12 तास 14 तास 16 तास असं कितीही वेळ याला लागू शकतो. तर असं आहे मला तर ह्याला फर्मेंट करायला 14 तास लागलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये मीही 1.25 कप साखर घेतलेली आहे. आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. त्याच्यामध्ये मी 1 कप इथं पाणी घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपल्याला ह्याचा चिपचिपीत असा पाक बनवून घ्यायचा आहे. एकतारी पाक नको आहे आपल्याला. जसं तेल आपल्या हाताला लागल्यानंतर कसं चिकचिकीत होतं, तेवढाच आपल्याला चिकचिकीत असा हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर तसा पाक आता झालेला आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. एक 14 तासानंतर बघू शकता बॅटर माझं हे थोडंसं फर्मेंट झाल्यावरती थोडेसे असे बबल येतील, म्हणजे समजायचं की हे झालेलं आहे बॅटर. आणि असं बॅटर झालं असेल तरच ते जिलेबी करायला घ्यायचं, नाहीतर घ्यायचं नाही. फर्मेंट झाल्यानंतरच आपल्याला जिलेबी याच्या करायच्या आहेत. मिक्स करून घेतलेलं आहे. फर्मेंट झाल्यानंतर थोडंसं हे बॅटर पातळ होतं, म्हणून याच्यामध्ये थोडा सुका मैदा आपल्याला ॲड करावा लागेल. तर मी इथं 2 टेबलस्पून एवढा सुका मैदा ॲड केलेला आहे. तुम्हाला कदाचित 1 टेबलस्पून लागेल, कदाचित थोडा जास्त पण लागेल. तर तुम्हाला कितपत लागेल त्या प्रमाणात तुम्ही इथं मैदा ॲड करायचा, पण मैदा मात्र ॲड करायचाच आहे. पातळ बॅटरच्या जिलेब्या करायच्या नाही आहेत, नाहीतर त्या व्यवस्थित होणार नाही आहेत. तर इथं मला 2 टेबलस्पून एवढा मैदा लागलेला आहे आणि बघू शकता बॅटर थोडं घट्ट झालं आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आपल्याला बॅटरची मिळालेली आहे. ही अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे जिलेबीसाठी. आता याच्यामध्ये मी हा ऑरेंज फूड कलर घातलेला आहे. तुम्ही येलो पण घालू शकता. तुम्हाला जो आवडत असेल तो फूड कलर इथं वापरा आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. परफेक्ट मस्त अगदी कलर आलेला आहे आपल्या बॅटरला. आता काय करायचं की एक पॅन घ्यायचा आहे आपल्याला. तर पसरट पॅन घ्यायचा, खोलगट कढई वगैरे अशी घ्यायची नाही, असं पसरट पॅन घ्यायचा. आणि याच्यामध्ये माझं हे घरगुती तूप घेतलेलं आहे. तुम्ही ह्या जिलेबी ज्या आहेत त्या तेलामध्ये तुपामध्ये तुम्हाला जशात आवडत असेल तशामध्ये तळू शकता, पण तुपाच्या जिलेबीची टेस्ट खूप चांगली येते. हे माझं घरगुती तूप आहे. आता ते मी गरम करून घेतलं. आता हे जे जिलेबीचं बॅटर आहे याच्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट जे हलवाई घालतात तो म्हणजे हा इनो. तर इथं मी हा 1/2 टीस्पून एवढा इनो घेतलेला आहे. म्हणजे माझा मोठा चमचा जो आहे 1 टीस्पूनचा त्याच्या निम्मे घेतलेला आहे. तर हा मी रेग्युलर इनो घेतला आहे. तुम्ही दुसरा जो हिरव्या रंगाचं पॅकेट मिळतं तर त्याच्यातला इनो वापरला तरी चालेल. इनो घातल्यानंतर हे लगेच फेटून घ्यायचं. थोडंसं हलकं होतं बघा बॅटर, फुगतं थोडंसं इनो घातल्यामुळे. तुम्ही इथं 1/2 चमचा सोडा पण घालू शकता इनोऐवजी, खाण्याचा सोडा. पण सोड्यापेक्षाही इनोचा रिझल्ट हा खूप चांगला येतो. इनोमुळे जिलेबी फुगतात, बऱ्याच वेळ कुरकुरीत राहतात आणि एकदम आपल्याला परफेक्ट जशी हलवाई स्टाईल जिलेबी पाहिजे ना तशीच्या तशी
तशी जिलेबी आपल्याला मिळते. त्यामुळे मी प्रिफर करेन की तुम्ही इनोच घाला. इथे एक पायपिंग बॅग मी घेतलेली आहे ग्लासामध्ये. तुम्ही याच्याऐवजी दुधाची पिशवी वापरू शकता किंवा जिलेबी पाडण्याचा एक कपडा मिळतो तो वापरू शकता किंवा जिलेबी पाडण्याची बॉटल पण असते ते पण वापरू शकता. तर ह्या पायपिंग बॅगमध्ये मी हे बॅटर आहे ते काढून घेतलेलं आहे आणि नंतर मग आपल्याला हे व्यवस्थित असं खाली सरकवून घ्यायचं आणि याचा आपल्याला टोक कापून घ्यायचा आहे. तर तुम्हाला केवढ्या जाडीच्या जिलेब्या पाहिजेत त्याचा अंदाज घेऊन आपल्याला इथं टोक कापायचा आहे. मला अशा मध्यम आकाराच्या हव्या होत्या म्हणून मी तेवढ्या मापाने कापल्या. आता इथं तूप गरम झालेलं आहे. आता तुपाचं टेम्परेचर पण फार महत्त्वाचं आहे. तूप पहिलं गरम करून घ्यायचं आणि जिलेबी पाडताना हलकं गरम पाहिजे आपल्याला तूप. आणि जिलेबी पाडून झाल्यानंतर आपल्याला मंद गॅस फ्लेमवरच आपल्याला ह्या दोन्ही बाजूने मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. समजा तुम्ही मोठ्या गॅस फ्लेमवर केल्यात तर ते जिलेबी मऊ पडतील. मंद गॅस फ्लेमवर जेवढा जास्त वेळ तुम्ही तळाल तेवढा तुम्हाला क्रिस्पी अशा जिलेबी मिळेल. तर तुम्हाला कशी पाहिजे जिलेबी त्याप्रमाणे तुम्ही इथं तळलं पाहिजे. तर बघा आता दोन्ही बाजूने मी अलटवून पलटवून ह्या जिलेब्या मस्त अशा तळून घेतल्यात. थोड्याशा कडक अशा तळून घेतल्यात जेणेकरून खूप वेळ ही जिलेबी क्रिस्पी राहील. आता सगळी जिलेबी आहे ती मी काढून घेतली आणि इकडे आपला जो पाक आहे त्या पाकामध्ये ह्या लगेच घालायच्या. पाक पण एकदम थंड असता कामा नये. पाक हलका गरम असला पाहिजे. तर अशा हलक्या गरम पाकामध्ये ह्या जिलेब्या घालायच्या आणि लगेच ह्या पाकामध्ये थोड्याशा हलक्या अशा दाबून ठेवायच्या. म्हणजे झाऱ्याने थोडंसं त्यांना प्रेस करायचं म्हणजे या पाकामध्ये खूप छान मुरतात. 1 ते 2 मिनटं या पाकामध्ये तशाच ठेवून द्यायच्या आणि नंतर मग आपल्याला या काढायच्या आहेत. जिलेबीने सगळा पाक मस्त अगदी पिला की नंतर मग आपल्याला ह्या सगळ्या ज्या जिलेब्या आहेत त्या याच्यातून काढायच्या आहेत. तर मस्त अगदी जिलेबीने बघा मस्त सगळा पाक जिलेबीमध्ये आलेला आहे. आता मी ह्या जिलेब्या काढून घेतल्या आणि अशी एक जाळी असते बघा पापड वगैरे भाजण्याची आपली एक जाळी असते आपल्या घरात. तर त्या जाळीवर ठेवायच्या पण ही जाळी ह्या भांड्यावरच ठेवायची आहे आणि ह्या अशा जाळीवर या काढून घ्यायच्या जेणेकरून याच्यावर जो एक्स्ट्रा जो पाक आहे तो आपणच आपल्या ह्या खाली भांडं आहे त्याच्यामध्ये पडणार आहे. तर मस्त अशा बघा ही एक जिलेबीची माझी बॅच करून झालेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या जिलेब्या आहेत त्या करून घेतल्या. अतिशय सुंदर झाल्या. घरात सगळ्यांना आवडल्या आणि अगदी 1 कप महिन्यापासून जवळजवळ ह्या 1 किलो जिलेबी तयार झालेली परफेक्ट हलवाई स्टाईल. कुठेही त्या अशा मऊ वगैरे पडल्या नाहीत. घरात सगळ्यांना आवडल्या. एकदम क्रिस्पी झालेल्या. एक नैवेद्यासाठी म्हणून मी स्वामींच्या चरणी ठेवली. एक मी बाहेर ठेवली आणि मस्त अशा ह्या जिलेब्या आम्ही एन्जॉय केल्या. तर सणावाराचे दिवस जवळ आलेले आहेत. नक्की ही रेसिपी ट्राय करा. रक्षाबंधनसाठी तर स्पेशली कराच करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.